काय बघा एखाद्या प्रॉब्लेमचं स्टेटमेंट तिथून एखाद्या सुरुवात करू. काय म्हटलंय, अ रिंग ऑफ रेडियस 25 सेंटीमीटर. पहिल्यांदा एखाद्या फक्त स्टेटमेंट वाचतोय. अ रिंग ऑफ रेडियस 25 सेंटीमीटर अँड मास 10 kg. आणि याच्यावर कॉन्सन्ट्रेट. काय म्हणलं एखाद्या रोल्स. रोल्स म्हटलं की लगेच क्लिक व्हायला पाहिजे. काय एखाद्या रोलिंग मोशन. काय म्हटलं, रोलिंग मोशन इज द कॉम्बिनेशन ऑफ रोटेशनल मोशन ॲज वेल एज ट्रान्सलेशनल मोशन. पुढे कंटिन्यू. रोल्स ऑन ए हॉरिझॉन्टल सरफेस. याच्यावर पण एखाद्या क्लिक, दॅट इज द हॉरिझॉन्टल सरफेस ॲट द रेट ऑफ काय एखाद्या 100 सेंटीमीटर पर सेकंड. काय एखाद्या वेलॉसिटी दिली आणि आपल्याला विचारलं काय त्याच्याकडे जाऊन, व्हॉट इज द कायनेटिक एनर्जी ऑफ द रिंग. व्हॉट इज द कायनेटिक एनर्जी ऑफ द रिंग. आणि कशामध्ये पाहिजे आपल्याला, जूलमध्ये पाहिजे. जूलमध्ये पाहिजे याचा इम्प्लाइज मिनिंग काय एखाद्या आपल्याला SI युनिटमध्ये पाहिजे. सगळ्या क्वांटिटी SI युनिटमध्ये घ्यायला लागते. तर आपण एखाद्या कंटिन्यू करू. काय काय दिले ते बघा. रिंग ऑफ रेडियस काय एखाद्या 25 सेंटीमीटर. आरची व्हॅल्यू काय दिलेली एखाद्या आपल्याला 25 सेंटीमीटर. ऑब्व्हियसली एखाद्या आपल्याला कशामध्ये करावं लागेल ते मीटरमध्ये. सेंटीमीटरचं कन्वर्जन मीटरमध्ये. काय एखाद्या 25 × 10⁻² मीटर. रेडियस एखाद्या क्लिअर झाली. त्यानंतर काय दिले, मास. मास किती दिलं एखाद्या झाडाचं, M 10 kg. मास 10 kg. एमला एखाद्या वाटल्यास आपण कॅपिटल घेऊ एखाद्या, कारण ज्यावेळेस आपण फॉर्म्युलामध्ये एखाद्या स्टँडर्ड नोटेशन म्हणून कॅपिटल एम वापरणार आहे. नेक्स्ट, वेलॉसिटी दिलेली एखाद्या v इज इक्वल टू 100 सेंटीमीटर पर सेकंड. SI युनिट मध्ये कन्वर्जन एखाद्या सेंटीमीटर पर सेकंडचं कन्वर्जन मीटर पर सेकंड मध्ये करतोय. मल्टिप्लाइड बाय 10⁻². 100 × 10⁻². माझ्यामध्ये एखाद्या सगळ्यांनाच समजायला काय हरकत नाही. 100 means 10⁻+2 हे 10⁻². याचा अर्थ काय एखाद्या इट बिकम्स 1. याचा अर्थ काय एखाद्या 1 मीटर पर सेकंड. तर बघा एखाद्या आपल्याकडचा डाटा जो आहे एखाद्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. रेडियस आपण एखाद्या काय मीटरमध्ये कन्वर्ट केली. मास एखाद्या ऑब्व्हियस केजी मध्येच आहे. वेलॉसिटी सेंटीमीटर पर सेकंड मध्ये दिली होती, त्याचं कन्वर्जन काय मीटर पर सेकंड मध्ये केलं. आता एखाद्या आपण मेन अंडरस्टँडिंग कडे जाऊ की आपल्याला काय विचारलंय. आपल्याला काय विचारायला एखाद्या कायनेटिक एनर्जी ऑफ द रिंग. लगेच एखाद्या सुरू होते. कायनेटिक एनर्जी ऑफ द रिंग दॅट इज ½ mv². ½ mv². लगेच एखाद्या पुट करतात, सर हा मास दिलाय, त्यानंतर काय वेलॉसिटी दिली, पुट करा, आन्सर काढा. असं म्हणलं एखाद्या की गोष्टी होतात एखाद्या बरोबर, म्हणजे आन्सर पण येईल, पण द्यायला आन्सर काय एखाद्या चुकीचं असेल. का चुकीचं असेल ते समजून घ्या एखाद्या. ही काय एखाद्या मोशन कुठली त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट. मोशन कुठली एखाद्या, दॅट इज द रोलिंग मोशन. मोशन जर रोलिंग असेल तर एखाद्या कायनेटिक एनर्जी काढताना काय एखाद्या दोन्ही गोष्टीचं कन्सिडरेशन करायला लागेल. आपण एक एक्सप्रेशन बघितलं एखाद्या, कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग मोशन इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी ऑफ ट्रान्सलेशनल मोशन प्लस कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेशनल मोशन. आणि त्याच्यावर एखाद्या तो फॉर्म्युलावर आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं. काय बघितलं होतं एखाद्या आपण, कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग मोशन, त्याला काय म्हणलं होतं एखाद्या R. कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग मोशनचा डायरेक्ट फॉर्म्युला लिहितो आपण. काय फॉर्म्युला एखाद्या, हाफ mv² इन ब्रॅकेट 1 + k²/r². काय म्हटलं एखाद्या फॉर्म्युला, दॅट इज कायनेटिक एनर्जी. R स्टँड्स फॉर रोलिंग. एखाद्या रेडियस वगैरे म्हणायचं नाही. कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग मोशन इज इक्वल टू ½ mv² इन ब्रॅकेट 1 + k²/r². आता बघितलं काय काय माहिती आपल्याला. मास माहिती आहे का, बघ एखाद्या मास माहिती आहे. त्यानंतर काय वेलॉसिटी माहिती आहे. रेडियस पण माहिती आहे. फक्त माहित काय नाही एखाद्या आपल्याला, हे के माहित नाही. के इज द रेडियस ऑफ गायरेशन. बघा एखाद्या पाठीमागच्या लेक्चरमध्ये एखाद्या आपण याच्यावर बऱ्याच वेळा बोललोय, तर एखाद्या एकदा हे पण क्लिअर करून घेऊ. काय म्हणलं एखाद्या रेडियस ऑफ गायरेशन. आता थोडं इमॅजिनेशन एखाद्या रिंग आहे. बघा एखाद्या काय म्हणलं रिंग आहे एखाद्या, कन्सिडर करा दिस द रिंग. ही रिंग काय एखाद्या रोल होतीये. बघा एखाद्या रोल होताना कशी रोल होणार आहे, कुठल्या ऍक्सिस भोवती, अबाउट अन ऍक्सिस पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. याचा अर्थ काय, त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला कम्पेअर करायला लागेल. आणि ती कम्पेअर केल्यानंतर काय एखाद्या रेडियस ऑफ गायरेशनची व्हॅल्यू भेटून जाईल. इकडे एखाद्या कम्पेअर करून पण दाखवतो वाटलं एखाद्या. कसं कम्पेअर करतो एखाद्या आपण, I इज इक्वल टू mr². कुठल्या ऍक्सिस भोवती, पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. त्यानंतर I चा स्टँडर्ड फॉर्म्युला I इज इक्वल टू mk². आपल्याला काय एखाद्या मास सेम आहे, काय k² इज इक्वल टू r² भेटते. तर डायरेक्ट एखाद्या k² इज इक्वल टू r². थोडं टॅलेंट लावला एखाद्या तर ते पण भारी आहे. r² ला इकडे पाठवून द्याल एखाद्या, काय होईल, k²/r² इज इक्वल टू काय एखाद्या 1 येऊन जाईल. बरं एखाद्या याचा अर्थ काय समजते एखाद्या आपल्याला की k²/r² ची व्हॅल्यू काय आपण डायरेक्ट वापरू शकतो. आता गोष्टी बघायला स्टार्ट करा. म्हणजे काय बघा, इथे एखाद्या रेडियस नसती दिली ना एखाद्या याच्यामध्ये तरी चाललं असतं. बरं एखाद्या, कारण k²/r² ची व्हॅल्यू माहिती आहे एखाद्या आपल्याला, तर काय एखाद्या रेडियस नाही दिली तरी पण एखाद्या चालू शकतो. आता सिंपल एखाद्या व्हॅल्यू पुट करायला स्टार्ट करतो. सगळ्या गोष्टी माहिती झाल्यात आपल्याला.
अर्थात काय लिखा द्या ऑल क्वांटिटीज इन SI युनिट. मास ची व्हॅल्यू काय लिखा द्या मास दॅट इज द 10 kg. नेक्स्ट वेलोसिटी. वेलोसिटी SI युनिट मध्ये काय लिखा द्या दॅट इज 1 मीटर पर सेकंड. पुट करू 1 स्क्वेअर इन ब्रॅकेट हे मात्र काळजीपूर्वक 1 प्लस के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर. डायरेक्ट लिखा द्या व्हॅल्यू ठेवू. के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर ची व्हॅल्यू काय लिखा द्या 1. सो आता बघा थोडं डायरेक्ट लक्षात येते का यावं लक्षात द्या. हे काय 2 आहे. हे 1 प्लस 1 काय होणार लक्षात द्या 2. याला कॅन्सल करू शकतो ना. दिस टू गेट कॅन्सल. 1 स्क्वेअर दॅट इज 1. सिंपल लक्षात द्या 10. गोष्टी समजून घ्या लक्षात द्या. दॅट इज द काय लिखा द्या आन्सर 10. SI युनिट दॅट इज द जूल. सो कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग मोशन दॅट इज इक्वल टू 10 जूल. इथनं एक गोष्टी समजून घ्या लक्षात द्या की अशा पद्धतीची क्वेश्चन लक्षात द्या सीईटी नीट किंवा JEE मध्ये विचारले जाऊ शकतात. कशामुळे लक्षात द्या कॅल्क्युलेशन एकदम सिंपल आहे लक्षात द्या. बघा हे जर लक्षात कॅल्क्युलेशनच्या हिशोबाने जर प्रॉब्लेम बघितला लक्षात द्या तर 30 सेकंद असेल. फक्त खोज काय ते समजून घ्या लक्षात द्या. खोज काय लक्षात द्या की आपल्या लक्षात यायला पाहिजे रोलिंग मोशन आहे आणि रोलिंग मोशन जर रिंगची असेल लक्षात द्या तर त्यावेळेस काय के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर ची व्हॅल्यू काय 1 येते. बाकी तर सगळ्या गोष्टी लक्षात द्या दिलेल्या आहेत. याच्यावर आणखी एक गोष्ट समजून घ्या लक्षात द्या. बऱ्याच जणांना सवय असते की काय सर रेडियस दिली आहे ती कुठं वापरली आहे. तर असं काय असत नाही लक्षात द्या. काही वेळा एक्स्ट्रा डाटा पण दिला जाऊ शकते त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट असू द्या. तर हे लिहून घ्या. पुढे आपण कंटिन्यू करू. तर आपण नेक्स्ट प्रॉब्लेमला स्टार्ट करतोय. बरं एखादा खूप चांगला प्रॉब्लेम त्याच्या वर्डिंग कडे जाऊ आपण. काय म्हटलंय बघा वर्डिंग मध्ये रिंग अँड अ डिस्क. लगेच क्लिक व्हावं लक्षात द्या. रिंग म्हणजे एखाद्या फॉलो डिस्क म्हणजे काय लक्षात द्या सॉलिड. रिंग अँड डिस्क ऑफ इक्वल रेडियस. दोघांचे रेडियस काय लक्षात द्या सेम आहे. दोन्ही ठिकाणी काय आपण आर वापरू शकतोय. रोल डाऊन. रोल डाऊन म्हणलं की लक्षात द्या क्लिअर काय लक्षात द्या रोलिंग मोशन आहे. रोलिंग मोशन म्हणलं की लक्षात द्या क्लिअर रोटेशनल ॲज वेल एज ट्रान्सलेशन मोशन. पुढे कंटिन्यू अँड इन्क्लाइन प्लेन. आता मगाशी काय बघितलं तर काय आपण हॉरिझॉन्टल प्लेन. आता काय आहे इन्क्लाइन प्लेन फ्रॉम द सेम स्टार्टिंग पॉइंट. इनिशियल पॉइंट दोघांचा सेम आहे. फाइंड द रेशो ऑफ देअर वेलॉसिटीज. फाइंड द रेशो ऑफ देअर वेलॉसिटीज. आपल्याला वेलॉसिटीचा रेशो विचारलाय कधी व्हेन दे रीच द बॉटम. याचा अर्थ काय लिखा द्या आपण क्लिअर केलं लिखा द्या व्हेन द रीच द बॉटम. याचा अर्थ की आपल्याला फायनल वेलॉसिटीचा रेशो विचारलाय. आता लक्षात द्या फायनल वेलॉसिटीचा लक्षात द्या वेलॉसिटीचे फॉर्म्युला लिखा द्या ऑलरेडी आपण काढलेले. काय लिखा द्या वेलॉसिटीचा फॉर्म्युला इन्क्लाइन प्लेन साठी लिखा द्या आपण वेलॉसिटीचा फॉर्म्युला काढलेला आहे. आठवतंय सगळ्यांना v इज इक्वल टू अंडर रूट 2gh डिवाइड बाय 1 प्लस के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर. काय म्हणलं लिखा द्या v इज इक्वल टू अंडर रूट 2gh डिवाइड बाय 1 प्लस के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर. आता बघायला स्टार्ट करू. त्यांनी लिखा दोन गोष्टी सांगितल्या. काय म्हटलंय सेम स्टार्टिंग पॉइंट. काय लिखा द्या सेम स्टार्टिंग पॉइंट याचा अर्थ आणि सेम इन्क्लाइन प्लेन आहे. याचा अर्थ लिखा द्या ऑब्वियस दिस h मस्ट बी द कॉन्स्टंट. 2g तर काय लिखा द्या ऑलरेडी कॉन्स्टंट आहे. त्यानंतर लिखा द्या त्यांनी काय म्हटलं लिखा द्या फाइंड द रेशो ऑफ देअर वेलॉसिटीज. रेशो काढायचा याचा अर्थ लिखा द्या आपल्यासाठी महत्वाचं काय प्रपोर्शनॅलिटी. प्रपोर्शनॅलिटी महत्वाची लिखा द्या. आता फक्त लिखा द्या काय म्हणता येईल v हे कॉन्स्टंटला ओढून लिखा द्या प्रपोर्शनल टू 1 अपॉन अंडर रूट 1 प्लस के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर. तर काय प्रपोर्शनॅलिटी दाखवते काय होईल बघा v प्रपोर्शनल टू 1 अपॉन 1 अपॉन म्हणलं की लिखा द्या प्रपोर्शनॅलिटी काय झाली इनवर्स प्रपोर्शनॅलिटी दॅट इज इन अंडर रूट 1 प्लस के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर. आणि याचंच कन्वर्जन किंवा याचाच यूज करून काय बघायचं लिखा द्या आपल्याला रेशो बघायला स्टार्ट करायचं आहे. काय म्हणलंय v इनवर्सली प्रपोर्शनल टू 1 अपॉन अंडर रूट 1 प्लस के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर. फक्त एक सगळ्यात महत्वाची खोच आहे एखाद्या प्रॉब्लेम मध्ये त्याच्यावर एखाद्या कॉन्सन्ट्रेट असू द्या. काय एखाद्या खोच आहे त्यांनी एखाद्या एक वर्डिंग मध्ये वापरलंय. काय म्हणलंय रिंग अँड डिस्क ऑफ इक्वल रेडियस. बरं एखाद्या रेडियस काय इक्वल आहे. आपल्याला सवय काय एखाद्या आतापर्यंत की जी पण गोष्ट एखाद्या सेम असेल ना रेशो मधनं उडवा त्याला. बरं एखाद्या विचार येऊ शकते ना की आपण इथनं रेडियसला उडवू. बरं एखाद्या उडवा बरोबर आहे एखाद्या किंवा कॅन्सल करतोय एखाद्या बरोबर आहे पण ते कधी कॅन्सल करतोय हे क्लिअर असू द्या. ज्यावेळेस ते मल्टिप्लिकेशन किंवा डिव्हिजन मध्ये असेल त्यावेळेस त्याला कॅन्सल करतोय. बरं का ती आर ची व्हॅल्यू एखाद्या इथे डिव्हिजनला दिसली पण त्याच्या बाजूला साइन कुठलंय दॅट इज द प्लस. तर ही गोष्ट समजून घ्यायला एखाद्या ज्यावेळेस गोष्टी प्लस मध्ये असतात तर त्यावेळेस ते आपल्याला डायरेक्ट रेशोच्या फॉर्मॅटमध्ये कॅन्सल करता येत नाही. तेव्हा एखाद्या आपल्याला त्याला रेशोच्या फॉर्मॅटमध्ये लिहायला लागेल. फक्त ही गोष्ट आहे एखाद्या आर दोन्हीसाठी सेमच आहे तर त्याला आपण दोन्ही ठिकाणी वेगळे रोटेशन नाही वापरणार. फक्त काय एखाद्या आरच एवढंच रोटेशन वापरणार. तर आपण आता रेशो घ्यायला स्टार्ट करू. काय बघायला रेशो व्ही आर. बघा एखाद्या रेशो काय फाइंड द रेशो ऑफ देअर वेलॉसिटीज. कुठलं पहिलं कुठलं दुसरं असं काही सांगितलं नाही. असं जर सांगितलं नसेल तर एखाद्या काय जे पहिल्यांदा दिले ते पहिल्यांदा दुसऱ्यांदा दिले ते दुसऱ्यांदा. म्हणजे काय रिंग टू द डिस्क. काय म्हणतो एखाद्या व्ही आर दॅट इज वेलॉसिटी ऑफ रिंग डिवाइड बाय व्ही डी दॅट इज द वेलॉसिटी ऑफ डिस्क इज इक्वल टू. बघा आता प्रपोर्शनॅलिटी कशी एखाद्या इनवर्स
याचा अर्थ काय, रिंगवाले खाली लिहायला लागते, डिस्कवाले वर लिहायला लागते. तर बघा एखादा त्याला मी अंडर रूट मध्ये लिहितोय, दॅट इज इन अंडर रूट 1 प्लस काय बघा के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर. फक्त एखाद्या केला काय म्हणतो, एखाद्या के कोणाची लिहायची आपल्याला, रिंगची. त्याला मी असं म्हणू का, के आर स्क्वेअर डिवाइड बाय आर स्क्वेअर. खाली मात्र एखाद्या वेगळं नाही दाखवलं, आर आर असं काही लिहिलं नाही एखाद्या, कारण का रेडियस सेमच आहे. आणि एखाद्या डिनॉमिनेटरला एखाद्या रिंग लिहिलं, इकडे काय एखाद्या आता न्यूमरेटरला इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे, डिस्क जर व्हीडी डिनॉमिनेटरला तर त्याचा एखाद्या काय आर एच एस न्यूमरेटरला लिहायला लागेल. काय होईल बघा अंडर रूट मध्येच, दॅट इज इन अंडर रूट 1 प्लस काय बघा एखाद्या रेडियस ऑफ गायरेशनला काय म्हणतो आपण, के डी, दॅट इज द रेडियस ऑफ गायरेशन ऑफ डिस्क, के डी स्क्वेअर डिवाइड बाय आर स्क्वेअर. आर मात्र एखाद्या काय दोन्ही ठिकाणी सेमच. बरं एखाद्या गोष्टी क्लिअर झाल्यात. आता काय एखाद्या फक्त आपल्याकडे एकच अडचण की आपल्याला काय के डी स्क्वेअर बाय आर स्क्वेअर आणि दुसरं काय एखाद्या के आर स्क्वेअर बाय आर स्क्वेअरच्या व्हॅल्यू काढून घ्यायला लागतील. त्या व्हॅल्यू एकदम माहीत झाल्या की प्रॉब्लेम संपला. आता बघा एखाद्या व्हॅल्यू कशा काढायच्या एखाद्या, त्यासाठी आपल्याकडे स्टँडर्ड गोष्टी मोमेंट ऑफ इनर्शिया. बघा मोमेंट ऑफ इनर्शियाचा स्टँडर्ड फॉर्म्युला काय एखाद्या आय इज इक्वल टू एम के स्क्वेअर. त्यानंतर काय एखाद्या रेट आय आर दॅट इज रिंगचा रोलिंग मोशन, त्याच्यावर एखाद्या पासिंग थ्रू द सेंटर परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन, दॅट इज एम आर स्क्वेअर. डिस्कचा काय एखाद्या एम आर स्क्वेअर बाय 2. डायरेक्ट आपण कम्पेअर करायला स्टार्ट करणार. पहिल्यांदा काय एखाद्या रिंगचं कम्पेअर करायला स्टार्ट करून बघा एम एम सेम आहे, आय आर सेम. काय एखाद्या के स्क्वेअर इज इक्वल टू काय होईल एखाद्या आर स्क्वेअर. फक्त एखाद्या जी रिंगची जी आहे एखाद्या के, त्याला काय म्हणू एखाद्या आपण के आर स्क्वेअर. बरं एखाद्या असं म्हणता येईल का मला डायरेक्ट. बरं एखाद्या इकडे मेन्शन करतो फॉर रिंग, रिंग साइड एखाद्या काय बघा कंपॅरिझन कसं एखाद्या के स्क्वेअर इज इक्वल टू आर स्क्वेअर आहे. फक्त एखाद्या काय इकडे लिहितो मी डायरेक्ट के स्क्वेअर इज इक्वल टू काय एखाद्या आर स्क्वेअर. फक्त रिंग आहे त्याच्यामुळे एखाद्या इथे काय म्हणलं आपण त्याला, दॅट इज द के आर. एवढं फक्त मेन्शन करू, दॅट इज के आर. आर स्क्वेअरला इकडे पाठवायला एखाद्या काय होईल, के आर स्क्वेअर डिवाइड बाय आर स्क्वेअर इज इक्वल टू 1. के आर स्क्वेअर बाय आर स्क्वेअर इज इक्वल टू 1 आलं. आता काय एखाद्या डिस्क थोडं डायरेक्ट सांगता येईल का बघू आपल्याला. डिस्क व्यवस्थित लक्ष द्यायला स्टार्ट करा. काय म्हटलं बघा डिस्क इकडे के स्क्वेअर, इकडे काय राहील एखाद्या आर स्क्वेअर बाय 2. के स्क्वेअर आर स्क्वेअर बाय 2 डायरेक्ट एखाद्या मेन्शन करतो. बघा काय के स्क्वेअर इज इक्वल टू आर स्क्वेअर बाय 2. बघा डायरेक्ट असं म्हणता येईल का मला, के डी स्क्वेअर बाय आर स्क्वेअर दॅट इज इक्वल टू 1 बाय 2. तर इकडे मेन्शन करतो, दॅट इज के डी स्क्वेअर डिवाइड बाय आर स्क्वेअर इज इक्वल टू 1 बाय 2. बस एखाद्या याच्या व्हॅल्यू भेटला एखाद्या आपल्याला काय पुट करायला स्टार्ट करायचं आहे. पहिल्यांदा एखाद्या काय के डी स्क्वेअर बाय आर स्क्वेअर, काय एखाद्या के डी स्क्वेअर बाय आर स्क्वेअर दॅट इज 1 बाय 2. सो न्यूमरेटरला एखाद्या काय 1 प्लस 1 बाय 2 डिवाइड बाय इन अंडर रूट काय एखाद्या 1 प्लस के आर स्क्वेअर बाय आर स्क्वेअर. काय एखाद्या सिंपल त्याची व्हॅल्यू काय 1, दॅट इज 1 प्लस 1. बरं काय आता हे कॅल्क्युलेशन डायरेक्ट आहे एखाद्या एकाच्या मध्ये अंडर रूट मध्ये, तर त्यांना आपण एखाद्या कंटिन्यू करू. काय होईल बघा 1 प्लस 1 बाय 2 दॅट इज 3 बाय 2 इन अंडर रूट काय एखाद्या इन अंडर रूट 3 बाय 2 डिवाइड बाय दॅट इज 1 प्लस 1 दॅट इज 2. 1 प्लस 1 दॅट इज 2. काय बघा एखाद्या रूट 2. या गोष्टी थोडे समजून घ्या एखाद्या. हा पण डिनॉमिनेटर आहे, हा पण डिनॉमिनेटर एखाद्या, दोघांचं काय होईल एखाद्या मल्टिप्लिकेशन. ही गोष्ट समजून घ्या एखाद्या. हा डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर नाही एखाद्या, हा फक्त काय इथं जाईल. एखाद्या 2 × 2 होईल एखाद्या, तर आपण काय त्याचं स्क्वेअर रूट घेऊ शकता किंवा 2 × 2 4. 4चं स्क्वेअर रूट काय एखाद्या 2, तर डायरेक्ट व्हॅल्यू येईल दॅट इज √3 बाय 2. सो दिस इज द रेशो ऑफ काय म्हणलं एखाद्या, दिस इज द रेशो ऑफ किंवा एखाद्या तुम्हाला रेशोच्या फॉर्मॅटमध्ये लिहा किंवा इज2च्या फॉर्मॅटमध्ये लिहा. कोणाचा रेशो एखाद्या, दिस इज द रेशो ऑफ VR टू द VD. आणि हेच विचारलं एखाद्या आपल्याला, दिस इज द रेशो ऑफ वेलॉसिटी ऑफ द रिंग टू द वेलॉसिटी ऑफ द डिस्क दॅट इज √3:√2. सॉरी √3:2. बघा त्याच्यामधले अंडरस्टँडिंग एखाद्या एकाच गोष्टीवर की आपल्याला काय एखाद्या सगळे फॉर्म्युला एखाद्या लक्षात यावे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट एखाद्या ती काय की ज्यावेळेस एखाद्या सांगितलं त्यांनी रेडियस सेम आहे, तर काय ते रेडियस फक्त कॅन्सल नाही करायचे, तर ते लिहायला स्टार्ट करा. नेक्स्ट प्रॉब्लेम बघा. काय बघा एखाद्या प्रॉब्लेमवर कॉन्सन्ट्रेट. स्फिअर रोल्स. रोल्स म्हटलं की एखाद्या लगेच काय एखाद्या की काय रोलिंग मोशन विदाउट स्लिपिंग. ऑब्वियस एखाद्या ते विदाउट स्लिपिंग फक्त याच्यासाठीच की काय त्यानंतर प्युअर रोलिंग मोशन विदाउट स्लिपिंग डाऊन अ रफ इन्क्लाइन प्लेन. काय म्हणलं एखाद्या फाइंड द रेशो ऑफ इट्स रोटेशनल आणि दुसरं काय एखाद्या अँड ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी. बरं एखाद्या काय विचारलं आपल्याला, दोन कायनेटिक एनर्जीचा रेशो विचारलाय.
न्यूमरेटरला काय रोटेशनल, डिनॉमिनेटरला काय एखाद्या ट्रान्सलेशनल. तर एखाद्या आपण त्या डायरेक्ट रेशोच्या फॉर्मॅटमध्ये जाऊ. एखाद्या काय बघा, एखाद्या कायनेटिक एनर्जी, कायनेटिक एनर्जी काय एखाद्या रोटेशनल, रोटेशनलला काय म्हणतो एखाद्या आपण ROT, दॅट इज रोटेशनल, डिवाइड बाय काय म्हणतो एखाद्या कायनेटिक एनर्जी ऑफ ट्रान्सलेशनल, दॅट इज T स्टँड्स फॉर ट्रान्सलेशनल. तर रोटेशनल कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आपल्याकडे काय फॉर्म्युला एखाद्या हाफ I ओमेगा स्क्वेअर. काय फॉर्म्युला एखाद्या हाफ I ओमेगा स्क्वेअर. ट्रान्सलेशनल याचा अर्थ काय एखाद्या रेग्युलर कायनेटिक एनर्जी, दॅट इज हाफ mv स्क्वेअर. ऑब्विसली एखाद्या ही जी रेशो बघितला एखाद्या कुठल्या पण बॉडीचा एखाद्या बॉडीशी इथं घेणं देणं नाही. एखाद्या बॉडीशी घेणं देणं कधी एखाद्या ज्यावेळेस आपण मोमेंट ऑफ इनर्शिया सांगणार आहे. इथं बॉडी बद्दल एखाद्या कुठली बॉडी सांगितली आपल्याला, दॅट इज द स्पियर. तर आपण एखाद्या स्पियरकडे थोड्या वेळानं ज्यावेळेस आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया पुट करायचं आहे. सध्या एखाद्या काय न्यूमरेटरला हाफ आहे, डिनॉमिनेटरला हाफ गेट कॅन्सल. हाफ कॅन्सल झाले एखाद्या डिनॉमिनेटर मध्ये काही चेंज नाही करणार आपण एखाद्या काय m इंटू व्ही स्क्वेअर. आता न्यूमरेटरला बघा एखाद्या आयचा फॉर्म्युला लिहिता येईल का एखाद्या बघा डिनॉमिनेटर मध्ये m इंटू व्ही स्क्वेअरला m इंटू व्ही स्क्वेअर ॲज इट इज. आय पहिली गोष्ट एखाद्या काय रोटेशनल मोशन आहे, आणि सॉरी मोशन कुठली एखाद्या रोलिंग मोशन आहे. रोलिंग मोशन मध्ये एखाद्या ते पाय कसा रोटेट होणार आहे एखाद्या, तर एखाद्या आपल्याला क्लिअर आहे एखाद्या तो रोटेट कसा होणार एखाद्या अबाउट दिस ऍक्सिस, किंवा एखाद्या असं म्हणून एखाद्या स्पियर कन्सिडर करा अशा फॉर्मॅटमध्ये. तो काय एखाद्या रोल व्हायला स्टार्ट होईल, आणि ती रोलिंग मोशन काय एखाद्या अबाउट एन ऍक्सिस पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया माहिती आपल्याला I इज इक्वल टू 2/5 mr स्क्वेअर. आयला रिप्लेस करा एखाद्या मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द स्पियर पटला तिकडे लिहिलं तरी चालेल एखाद्या I ऑफ स्पियर काय एखाद्या दॅट इज द 2/5 mr स्क्वेअर. ती व्हॅल्यू आपण काय एखाद्या पुट करायला स्टार्ट करू. काय बघा 2/5 m r स्क्वेअर इंटू ओमेगा स्क्वेअर. बरं एखाद्या काय न्यूमरेटरला m आहे, डिनॉमिनेटरला m आहे, m गेट कॅन्सल. m च्या व्हॅल्यू एखाद्या कॅन्सल झाला. आता काय राहिलं एखाद्या बघा 2/5 r ओमेगा स्क्वेअर, डिनॉमिनेटरला काय v स्क्वेअर. आता बघा एखाद्या रोटेशनल मोशन मध्ये एखाद्या आपण v चा फॉर्म्युला बघितला एखाद्या इन टर्म्स ऑफ अँग्युलर वेलोसिटी काय होतं एखाद्या दॅट इज v इज इक्वल टू r इंटू ओमेगा. काय एखाद्या v इज इक्वल टू r इंटू ओमेगा. इकडे काय आपल्याकडे v स्क्वेअर आहे, डायरेक्ट v स्क्वेअर इज इक्वल टू म्हणता येईल का r स्क्वेअर इंटू ओमेगा स्क्वेअर. v स्क्वेअरला एखाद्या आपण रिप्लेस करू r स्क्वेअर इंटू ओमेगा स्क्वेअरने. पुढे कंटिन्यू काय म्हटलं बघा एखाद्या न्यूमरेटर मध्ये काही चेंज नाही. 2/5 r स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर डिवाइड बाय काय एखाद्या डिनॉमिनेटरला v स्क्वेअर दॅट इज r स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. बघा सिंपल आहे एखाद्या r स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर गेट कॅन्सल. सो दिस गेट कॅन्सल. काय राहील एखाद्या 2/5 दॅट इज 2/5 and this is the ratio of कोणाचा रेशो एखाद्या this is the ratio of kinetic energy of rotational motion to the kinetic energy of translational motion. So this is the required ratio, that is kinetic energy rotational divided by kinetic energy translational. बघा हा जो रेशो एखाद्या न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरच्या फॉर्मॅट मध्ये लिहिलाय त्यालाच काय वेळेला एखाद्या काय अशा फॉर्मॅट मध्ये पण लिहिलं जातं दॅट इज 2:5. त्याच्यावर पण एखाद्या कॉन्सन्ट्रेशन असतं. तर बघा एखाद्या कम्प्लीट थेरॉटिकल प्रॉब्लेम्स आहेत एखाद्या, आणि अशा पद्धतीचे प्रॉब्लेम्स एखाद्या खूप जनरलाइज फॉर्मॅटमध्ये एखाद्या विचारले जाऊ शकतात. एक सगळ्यात मेन गोष्ट एखाद्या समजून घ्या की वर्डिंग एखाद्या नाही का या जर फॉर्मॅटमध्ये असेल ना तर आन्सर कधी बदलणार नाही एखाद्या 2:5 राहणार आहे. म्हणजे एखाद्या आपल्याला क्लिअर होतं की काय स्पियर साठी एखाद्या रोटेशनल टू ट्रान्सलेशनलचा काय एखाद्या रेशो भेटलाय दॅट इज द 2:5. अभ्यास एखाद्या चांगला करणं म्हणजे काय एखाद्या हे जर स्पियर साठी काढलेलं एखाद्या असंच आपण काय एखाद्या ज्या बॉडी रोल होऊ शकतात ना त्यांच्यासाठी काढू शकतोय, रिंग साठी काढू शकतोय, त्यानंतर काय एखाद्या डिस्क साठी फाइंड आउट केलं जाऊ शकतंय. हे एखाद्या पहिलं काय भेटलं आपल्याला रोटेशनल टू द ट्रान्सलेशनल. परीक्षेमध्ये काय ट्रान्सलेशनल टू द रोटेशनल पण विचारलं जाऊ शकतंय. आणखी चांगला अभ्यास करायचा असेल तर एखाद्या काय रोटेशनल टू द रोलिंग मोशन विचारलं जाऊ शकतंय किंवा ट्रान्सलेशनल टू द रोलिंग मोशन विचारलं जाऊ शकतंय. तर या सगळ्या गोष्टी एखाद्या व्हॅल्यूने आपण फाइंड आउट केल्या पाहिजे एखाद्या, आणि ते खूप महत्वाचं आहे एखाद्या या गोष्टी तुमचं अंडरस्टँडिंग खूप इम्प्रूव्ह करून घेते. तर आपण थांबतो या ठिकाणी. तर हे लिहून घ्या, बाकी आपण पुढच्या लेक्चरमध्ये